ड्रग माफिया ललित पाटील याला अटक केल्यानंतर आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री दादा भुसे सर, सर काय सांगाल, ड्रग्स माफिया ललित पाटील यांना अटक केलेली आहे आणि आता त्यावरती आरोपपत्र होत आहेत, राजकीय आरोपपत्र होत आहेत. सुषमा अंधारे यांनी थेट असा आरोप केलाय की दादा भुसे त्यांना समर्थन केलं, की दादा भुसेंचा त्यांना पाठबळ आहे, दादा भुसे यांची नार्को टेस्ट हवी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. पहिली गोष्ट तर मागच्याच काही 2-4 दिवसापूर्वी या संदर्भामध्ये माननीय अंधारे ताईंनी आरोप केले होते, त्याही वेळेस मी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला जे योग्य वाटेल, अगदी आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या चौकशीला माझं सामोरं जाण्याची तयारी आहे. एक महिला म्हणून त्यांचा मी रिस्पेक्ट केला आणि त्या दिवशी ते म्हटले की माझं समाधान झालेलं आहे, हरकत नाही, माझ्या दृष्टिकोनातून विषय संपलेला. परंतु त्यांना जर प्रसिद्धीच्या हव्यासापोटी वारंवार जर असे आरोप करायचे असतील तर मला वाटतं की त्यांचा बोलवता धनी कोण आहे, किंबहुना या प्रमुख विषयावरचं लक्ष विचलित करायचं आहे का, तपासामध्ये समोर येईल ना सगळ्या गोष्टी, जे कोण असेल ते समोर येईल. आणि मग त्यांना एवढी घाई काय झाली, चौकशीमध्ये जे समोर येईल त्याच्यावर कठोर कारवाई होईल. पण आता ललित पाटील यांच्या आईने देखील असं एक हे केलंय की राजकीय दबाव कुठे त्याचा एन्काउंटर वगैरे होऊ शकतो काही या राजकीय गोष्टींमुळे, त्याच्याकडे कसं पाहू? त्यांच्याकडे जर काही अधिकची माहिती असेल तर त्यांनी शासकीय यंत्रणेला द्यावी. पण आपण जर का पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये ड्रग्स रॅकेट फार मोठ्या प्रमाणात वाढलं होतं काही गेल्या काही. बघा, ड्रग हा नाशिकला असू दे, आपल्या महाराष्ट्रात कुठे असू दे, किंबहुना देश जगाच्या पाठीवर कुठे पण असू दे, त्याचं बिलकुल समर्थन करण्याचा विषय निर्माणच होत नाही. आणि मला वाटतं मीच काय, कोणी त्याचं समर्थन करणार नाही. आणि म्हणून निश्चितपणे या प्रकरणाची सखोल चौकशी मीच मागणी केलेली आहे, सखोल चौकशी झाली पाहिजे, जो कोण दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. खूप खूप धन्यवाद सांगतोशी बचत केल्याबद्दल. हे होते दादा भुसे ज्यांनी अशी मागणी केली की जो कोणी दोषी आहे त्याच्यावरती सखोल चौकशी करून कारवाई व्हायला पाहिजे. कॅमेरामॅन अरविंदसह सूरज मसूरकर, साम टीव्ही, मुंबई. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.